गाईज, केक हाऊस 204 या यूट्यूब चॅनलवर प्रणाली पाटील सगळ्यांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण क्राऊन केक पाहणार आहोत आणि त्यासाठी हा मी क्राऊन यूज करणार आहे. आय थिंक हा क्राऊन सगळ्यांनी पाहिला असेल, खूप साऱ्या केक शॉपमध्ये मिळतो किंवा डेकोरेशनच्या शॉपमध्ये मिळतो हा क्राऊन. तर हा क्राऊन यूज करून आपण आज केक बनवणार आहोत. तर आय होप तुम्हाला या केकची डिझाईन खूप आवडेल. जर आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा क्राऊन आपण खोलूया. ओके, सो हा असा क्राऊन असतो. त्याला इथे हे खाचे असतात, त्याच्यामध्ये पॅक खाचामध्ये टाकून आपल्याला तो राऊंड बनवायचा असतो. तर हे बघा, डन. इथे हे खाचे आपण टाकले आहेत असे, आणि हा मस्त असा गोल असा क्राऊन झाला आहे. तर हा क्राऊन आपण आज केकवर ठेवणार आहोत. मोस्टली हा क्राऊन लोक डोक्यावर ठेवतात, पण आपण केकवर ठेवणार आहोत आणि केकला सुंदर अशी डिझाईन देणार आहोत. तर बघा, केकची डिझाईन आवडते का?
पण आता केकची हाईट वाढली आहे, तर याला पॅक कसं करणार ते सुद्धा मी आज आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला पाहूयात की मी याची पॅकिंग कशी करते. तर केक पॅक करण्यासाठी आपल्याला हे दोन बॉक्स लागतात. एका बॉक्समध्ये नाही होणार हाईट. सो चला आधी आपण हे बघा काय करायचं. आपल्याला एका बॉक्सचं आपल्याला एक साईड आपल्याला कवर करून घ्यायचे आणि दुसऱ्या बॉक्सची अपोजिट साईड मीन्स ही वाली साईड या बाजूला पण ह्या बाजूने पॅक केले. आता ह्या बॉक्सला पण ह्या साईडने पॅक करणार आहोत. हे मी पॅक केले. तर हे बघा हा आपल्याला बॉक्स याच्या आतमध्ये ठेवायचा आहे. दिसला कसा ठेवला मी. आणि हे मग आपण असं पॅक करूयात. तर जर कळलं नसेल तर परत दाखवते. हा मी असा पॅक केलेला बॉक्स बनवला आणि ह्याची या साईडने मी बॉक्स बनवला आणि हा बॉक्स या बॉक्समध्ये आपण ठेवून दिला आणि हा आपला असा बॉक्स रेडी झाला. आणि आपल्याला